हे शिवाजी महाराज. येसाजी का मग हे माणूस रे तानाजी माणूस रे हे आपले नेताजीराव पालकर. हे म्हणजे आपलं बाजी सर्जेराव जेरे. हे आपलं रायाची बांधल देशमुख. हे तर नक्की संभाजी कावजी. मग हे नाही वहिनी साहेब हे आपलं जीवा महाराज. अरे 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 बघत का बसला वाचवा. थांबा. वाजवा काय वाजवा. काय झालं तातडी सांगा. काय झालं काय का बघा आला आमचं मल्हारी म्हणजे आमचं शिवाजी राज. अरे बघत का बसला वाजवा.